नमस्कार. आज दिव्याच किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. बुधवार आहे आणि नॉनव्हेज डिश झालीच पाहिजे. तर आज आपण नॉनव्हेज मध्ये रावस फ्राय दाखवणार आहोत आणि त्याचा डोक्याचा आणि शेपटीकडचं जे उरतं मालवणी ज्या डिश आहेत ना त्याच्यामध्ये काही फेकलं जात नाही नॉनव्हेज डिश मध्ये. तर डोकं आणि शेपटीकडचा जो भाग आहे ना त्याला साफ करून स्वच्छ करून आपण त्याची फिश कढी नंतर बघणार आहोत. पहिला आपण फिश फ्राय बघतो आहोत. फिश कढी डोक्याची फिश कढीची चव आहे ना फार टेस्टी आणि मस्त होते. आणि त्याला आपण रावसला मी मीठ लावून 10 मिनिटं ठेवलं आणि नंतर वॉश करून घेतलंय चांगलं. कोणताही फिश मीठ लावून वॉश करून घ्या म्हणजे त्याचा जो उग्र एक स्मेल असतो ना प्लस ती बऱ्याच ठिकाणी फिरून ती आलेली असते. बऱ्याच पाण्यातनं ती क्लीन पण केलेली असते, स्वच्छ पाणी नसतं ते. तर ते व्यवस्थित मीठ लावून धुतलं की त्याच्यावरचे जर्म्स आणि ते सगळं पण निघून जातं. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आज बघतो रावस फ्राय. हा रावस आहे, फार मोठा नाही, छोटा मिळालाय पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी आहे. तर आता मी स्वच्छ धुतल्या. त्याच्यातलं शेपटीकडचं आणि डोक्याकडचं आपण वेगळं काढूया म्हणजे आपल्याला त्याची फिश कढी नंतर बनवता येईल. हे बघा, डोकाचं छान स्वच्छ क्लीन करून घेतलं ना की त्याच्यामध्ये बरंच असं मांस असतं डोक्याच्या ह्याच्यामध्ये आणि त्या हाडांचा एक छान असं फ्लेवर येतो. हे बघा, शेपटीकडचे जे छोटे तुकडे आहेत ना हे आपण फिश कढीसाठी बाजूला काढले. फिश कढीला एक चव येण्यासाठी आणि अर्थात फिश कढी जर ह्याची चटणी बनवता येईल. मी भिंगीची दाखवली तशी. घट्ट बनवलं तर भाकरी चपातीबरोबर खाता येईल आणि कढी बनवली तर राईस भाकरी चपातीबरोबर खाता येईल. कढी थोडी मग घट्ट बनवा राईसबरोबर आणि भाकरीबरोबर खायचं असेल तर. ह्याला पहिला आपण हळद पाव चमचा, कोकमाचा आगळ साधारण 2 चमचे. तुमच्याकडे कोकमाचा आगळ नसेल तर लिंबू रस 2 चमचे वापरा. फिशला आंबट तिखटच चव फिशची चांगली लागते. कोकण पट्ट्याकडे आंबट वापरलंच जातं. तुम्ही चिंचही वापरू शकता, चिंच भिजत घालून त्याचाही कोळ वापरू शकता किंवा आपण ज्या चटणी ह्याला जी लावणार आहोत पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची त्याच्यात चिंच घातली तरी चालेल. एक चमचा हिरवी चटणी, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टने ना चव छान येते आणि क्रिस्पी पण होतं आणि ते एक वेगळी चव येते. प्रत्येक फिशला आलं लसूण लावून फ्राय करू नका. ठराविक काही फिश आहेत जे आलं लसूण मध्ये छान असे चवीला लागतात. आता आपलं काय राहिलं, मिरची पावडर. आता ही आवडीनुसार. हिरव्या चटणीत हिरवी मिरची होती त्यामुळे हे लाल तिखट तुम्ही कसं आवडेल तसं साधारण 1.5 चमचा मी घेतले. फिश हा ना तिखटच पाहिजे तर तो बरा लागतो. 1 पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे, त्याच्यानंतर आपली बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हे मीठ राहिलं आपलं, चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे सगळं छान एक कोट करून फिश आपण एक 15 ते 20 मिनिटं ठेवून देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण फ्राय करायला घेणार आहोत. प्रॉपर सगळं कोट करून घ्या. फ्राय करताना आपण ठेचलेला लसूण त्याच्यामध्ये घालणार आहोत म्हणजे तो त्याचा फ्लेवर तो उतरतोच पण फिश बरोबर तो ठेचलेला लसूण जेव्हा फ्राय होतो ना कुरकुरीत खायला एकदम अप्रतिम लागतो. करून बघा. छान आपण मसाला, कोथिंबीर सगळं कोट करून घेतलंय, मॅरिनेट करून झालंय आपलं. आता 15 मिनिटांनी आपण तिला फ्राय करायचं आहे. रव्यामध्ये थोडंसं जिरा पावडर, हळद पावडर आणि धना पावडर, मीठ घालून हा रवा रेडी केला. प्लेन रवा आहे. तांदूळाचं पीठ हवं तर तुम्ही ॲड करू शकता. भिंगीच्या वेळी मी भिंगी फ्राय दाखवताना, भिंगी फ्राय नाही, लास्ट व्हिडिओ मी बोंबील फ्राय दाखवताना हा रवा तयार केला होता. हा असा तयार करून फ्रीजमध्ये तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा मच्छी त्याच्यात हे करून फ्राय करून फ्रीजमध्ये त्याला झाकण लावून ठेवू शकता. आठवडाभर छान राहतं. फक्त वरती जो ओलं काय जमा असेल तर ते काढून टाका म्हणजे दरवेळी तो असं बनवत बसायला नको.
ह्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा चणा पीठ, अर्धा चमचा तांदूळाचं पीठ टाकलं तरी फिशच्या कोटिंगच्या वरच्या कव्हरला ना एक छान चव येते. स्पेशली बोंबलामध्ये, बोंबील आपण नुसतं चण्याचं पीठ लावून फ्राय करून बघणार आहोत. खूप सुंदर खूप सुंदर खूप सुंदर लागतात. आपण नेक्स्ट जेव्हा बोंबिलांचा मी व्हिडिओ, आता मी मला वाटतं 3रा व्हिडिओ मी बोंबील फ्रायचा टाकलेला आहे आणि वेगळे वेगळे बोंबील फ्रायचे प्रकार मी टाकणार आहे. तर आता ह्याला 10 मिनटं, अजून 5 मिनिटांनी आपण फ्राय करायला घेऊ. फिश फ्राय करायला घेतोय आपण. तवा चांगला तापलाय. कोकोनट ऑइल, तुमच्याकडे जे घरात असेल ते ऑइल वापरा. तेल चांगलं तापलं की रव्यामध्ये आपण कोट करणार. आता मी फक्त 4 तुकड्या आत्ताच्या जेवणापुरत्या फ्राय करते. बाकीच्या तुम्ही डब्यात भरून फ्रीजरमध्ये ठेवल्या तर आठवड्याभर चांगल्या राहतात. आयत्या वेळी तुम्ही 1 तास आधी बाहेर काढून लगेच फ्राय करू शकता. म्हणजे घाई होत नाही. म्हणजे असं रेडी करून ठेवू शकता. म्हणजे तसं सुरमई फ्राय, फिश फ्राय पण झटपट होऊ शकते. आता ह्याला छान आपण रव्यामध्ये कोट करूया. फिश टाकताना मी गॅस बारीक केला होता, आता मोठा करायचा. फिश केव्हा पण थोडासा बारीक गॅसवर नाही तळत बसायचं. त्याच्यामधलं जे ऑइल आहे, मॉइश्चर आहे, ते निघून जातं, ड्राय होतं फिश आणि चवीला बेचव लागतो. मीडियम टू हाय गॅस केला. आता दोन्ही बाजूने छान मी त्याला असं क्रिस्पी फ्राय करून घेणार आहे. आपली लसूण राहिली आहे, ठेचलेला टाकायचा मध्ये मध्ये. थोडं ऑइल आपण साईडने सोडूया. बस, म्हणजे लसूण त्याच्यामध्ये क्रिस्पी फ्राय होईल आणि लसूणचा फ्लेवर अजून त्याच्यात उतरेल. पलटून घेऊया. आपली एक बाजू फ्राय झाली आहे मस्त. कोणत्याही फिशला ना जास्त अलटापलटा करायची गरज नाही. आणि आपली लसूण हवी तर थोडी मध्ये घेऊया. आपली सुरमई फ्राय झटपट तयार आहे. आलं लसूण पेस्ट फ्रीजमध्ये ग्रीन चटणी ठेवली तर हे फिश पण झटपट होतं. त्यालाही वेळ लागत नाही. तयारी आधी जेव्हा तुम्हाला रजा असेल तेव्हा करून ठेवत जा. आणि आलं लसूण नाही लावली, नुसतं मीठ, लिंबू आणि मसाला लावला आणि फ्राय करताना लसूण आणि आल्याचे काप टाकले, त्याचा फ्लेवर उतरतो आणि तशी मच्छी छान लागते. कोथिंबीर चिरून थोडी टाका, झटपट. आपला रावस फ्राय मालवणी स्टाईल तयार आहे. लसणीला थोडंसं हलवूया म्हणजे ती मस्त फ्राय होईल. खाताना अशी दाताखाली आली की मस्त लागणार. दोन्ही बाजूने मस्त फ्राय झाली आहे आपला रावस. एका बाजूला 2 मिनटं आणि दुसऱ्या बाजूला 2 मिनटं, टोटल 5 मिनटं भरपूर होतात. त्याच्यापेक्षाही कमी हाय फ्लेमवर तुम्ही जेवढी फ्राय कराल तेवढी मस्त. आतमध्ये फिश आतमध्ये मॉइस्ट राहिला पाहिजे, लक्षात ठेवा. दगडासारखा झाला नाही पाहिजे फ्राय होऊन. आपलं रावस फ्राय मालवणी स्टाईल तयार आहे. गॅस बंद करते मी.